हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण तोंडाची चव वाढवणारे गाजराचं मस्त असं आंबट गोड लोणचं करणार आहोत। पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे। त्यात आता 1 चमचा तेल घालूया। मग त्यात अर्धा चमचा राई, चिमूटभर हिंग, पाव चमचा मेथी दाणे, 1 मिरची तुकडे करून घातले आहे। 1 वाटी गाजराचे तुकडे घालूया आणि चांगले मिक्स करून घेऊया। त्यात आता अर्धा वाटी पाणी घालूया व मिक्स करून घेऊया। मिक्स करून झाल्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया। 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून गाजर शिजले आहे की नाही ते बघूया। आता गाजर शिजले आहेत। त्यात आता चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे किसलेला गूळ घालून मिक्स करूया। हे आता 2 मिनिटे शिजवून घेऊया। हे आता शिजवून झालं आहे। लोणचं आता गार करून घेऊया। लोणचं गार झाल्यावर त्यात आता अर्ध्या लिंबाचा रस घालूया आणि चांगले मिक्स करून घेऊया। आता आपले तोंडाची चव वाढवणारं असं गाजराचं आंबट गोड लोणचं तयार आहे। तुम्ही पाहू शकता की किती सुंदर दिसतंय ते। तुम्ही नक्की ट्राय करा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा व सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।